नमस्कार, राशीज किचनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आजची रेसिपी आहे कोबीची भाजी। पॅनमध्ये 3 चमचे तेल घालून तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, 3 हिरवी मिरची स्लिट करून घालायची आहे, 1 कांदा बारीक चिरून व ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हिंग व अर्धा चमचा हळद घालायची आहे। लो फ्लेमवर जरासे परतून कांदा थोडा मऊ झाला की कोबी घालायचा आहे। आता कोबी व्यवस्थित परतून घ्या। मीडियम फ्लेमवर 2 मिनिट कोबी परतून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे। 3 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। एकदा परतून झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर पुन्हा 3 ते 4 मिनिटं शिजवायचं आहे। आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। जरासे परतून भाजी खाण्यासाठी तयार।